नमस्ते मंडळी, आज आपण कांचन्स किचनमध्ये पाहणार आहोत तिखट सांडग्याची आमटी कशी करायची। घरातला भाजीपाला संपलाय का आणि कडधान्यही संपलंय तर आमटी काय बनवायची, तर तुम्ही तिखट सांडग्याची आमटी बनवू शकता। ही आमटी अगदी 15 मिनिटातच तयार होते। खाण्यासाठी ही अगदी चविष्ट आणि पौष्टिक। चला तर मग सुरू करूयात। ही आमटी बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक मीडियम साईजचा कांदा जो मी बारीक चिरून घेतलेला आहे, एक अर्धा टोमॅटो जो मी बारीक चिरून घेतलेला आहे। ही आमटी मी 3 माणसांसाठी बनवणार आहे, त्यामुळे मी इथे 2 चमचे तिखट सांडगे घेतलेले आहे। हे तिखट सांडगे आम्ही घरी बनवलेले आहे। आणि 2 चमचे आपल्याला तूर डाळ घ्यायची आहे, जी ज्वारी डाळ आहे, प्रेसिडेंट डाळ नाहीये। सो आपल्याला एवढीच सामग्री लागणार आहे आणि चटणी मीठ। पहिल्यांदा आपल्याला हा सांडगा तव्यामध्ये भाजून घ्यायचा आहे। फक्त 1 चमचा तेल घालायचं आहे आणि असं जरासं भाजून घ्यायचं आहे। याला जास्त वेळ तव्यात नाही ठेवायचा आहे, नाहीतर सांडगा करपू शकतो। हे पहा, या लेवलला आल्यावर आपल्याला हा सांडगा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे। तव्यावर ठेवला तो करपून जातो। आता 2 टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे भांड्यामध्ये आणि तेल गरम होताच याच्यामध्ये कांद्याची फोडणी दिलेली आहे। कांदा भाजून झाला की आपण यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे। टोमॅटो ही चांगला भाजून घ्यायचा आहे। टोमॅटो भाजून झाल्यावर आपण यामध्ये तुरडाळ घालून घ्यायची आहे आणि तुरडाळ ही थोडी भाजून घ्यायची आहे। 2 मिनिट तुरडाळ भाजून घेतल्यानंतर यामध्ये सांडगा घालून घ्यायचा आहे आणि थोडं हलवून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपण 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये चटणी आणि मीठ घालून घ्यायचं आहे। इथे मी 1.5 चमचा चटणी घालून घेतलेली आहे। ही मसाल्याची चटणी आहे आणि एक अर्धा चमचा मीठ घालून घेतलेलं आहे। सांडग्यामध्येही मीठ असतं, त्यामुळे मीठ जपून घालायचं आहे। चांगलं हलवून घ्यायचं आहे, एक उकळी आणायची आणि प्लेट झाकून मंद आचेवर याला शिजू द्यायचं आहे। 5 मिनिट मीडियम फ्लेमवर शिजवून घेतल्यानंतर पहा, आपला सांडगा थोडासा शिजलेला आहे। सांडगा शिजण्यासाठी टाइम लागतो, सो याला मंद आचेवर चांगलं शिजवून घ्यायचं। आणखीन फक्त 5 मिनिट शिजवून घेतल्यानंतर पहा, आपला सांडगा रेडी झालेला आहे। आता आपण सर्व करण्यासाठी रेडी आहोत। हा पहा, हा तोच सांडगा जो मी बनवलेला आहे। झाकण झाकून ठेवल्यानंतर याच्यावर कट येतो। सो हा भातासोबत खाण्यासाठी 1 नंबर आणि भाकरीसोबत ही। याला कोल्हापूर साईडला खाण्याची पद्धत आहे। भात, दूध आणि सांडग्याची आमटी असं खाल्लं जातं। तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून पहा। हा तिखट सांडगा, दूध आणि भात 1 नंबर चव लागते। थँक्यू।